नमस्कार, मी सुनीता. तेजू रेसिपी चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला टॅमॅटोची आमटी दाखवणार आहे. पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. इथे मी किसले खोबरे घेतले आहेत, टॅमॅटो घेतले, आलं लसूण घेतले आहेत, कांदे घेतले आहेत आणि कोथिंबीर घेतले आहेत. इथे मी मिक्सरच्या कपमध्ये टॅमॅटो, कांदे, आलं लसूण हे वाटून घेणार आहेत. फक्त जरा टॅमॅटोचा बाजूला ठेवणार आहे, ते जरा शेवटीला घालणार आहे. आता आपण हे वाटून घेऊया. मी गॅसवरती कढाई ठेवली आहे, त्याच्यात आता तेल टाकते. आता मोहरी टाकूया. आता जिरे टाकूया. आता मी त्याच्यात हिंग टाकते. इथे मी आता लाल तिखट घालते. हळद घालते. इथे मी धनिया पावडर घालते. आपण तुम्हाला वाटण करून घेतलं ते आता घालते. वाटणला आपल्याला तेलात व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. आता मी त्याच्यात टोमॅटो घालते. आपले भाजून होत आलेत. आता मी त्याच्यात पाणी घालते. त्याच्यात टॅमॅटो खोबरा असल्यामुळे ती आमटी जाड होते, त्याच्यामुळे थोडं पाणी जास्त झालं पाहिजे. आता मी त्याच्यात मीठ घालते. आता मी त्याच्यावर झाकण ठेवूया. आपली आमटी होत आली.
आता आपण त्याच्यात कोथिंबीर घालतोय. ही आमटी आपली झालेली आहे. टॅमॅटोची आमटी किंवा याला सुटी कढी अशी सुद्धा म्हणतात. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बघू शकता आमटीला किती छान कलर आला आहे. थँक्यू.